जसं तुम्ही पाहू शकता या भागात आधी केस नव्हते, पण आता एकदमच फरक पडलेला आहे. आणि सर्जरी होताना देखील पूर्ण स्टाफने, सरांनी सगळं वातावरण हे हसत खेळतच ठेवलेलं, त्यामुळे गोष्टी खूप इझी झाल्या. हा सरांनी आधीच मला इन्फॉर्म केल्यामुळे मला एवढा काही त्रास झाला नाही. आणि हे 7 दिवस पण कसे गेले याचं म्हणजे एकदमच फास्ट प्रोसेस झाली ही. आणि आता जसं तुम्ही पाहू शकता की सगळा एकदम नॅचरल रिझल्ट आलेला आहे. मी सगळ्यांना थँक्यू बोलेल. आणि जर तुम्हाला थोडासाही डाऊट असेल कोणाला की सर्जरी केली पाहिजे की नाही, रिझल्ट येतील की नाही, तर तुम्ही एकदम निश्चिंत राहा आणि सर्व काही न्यूरोट्सवरती सोडून द्या. ते रिझल्टची काळजी घेतील.